हॅलो फ्रेंड्स, विवा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राइब करा, शेअर करा आणि लाईक करा। हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार सांबर। त्यासाठी लागणारे साहित्य, आम्ही शेवग्याच्या शेंगा धुवून व्यवस्थित सोलून कापून घेतले आहेत। 2 वांगी आहेत, हा भोपळा आहे, 2 कांदे, 2 टोमॅटो, ही डाळ घेतली आहे तुरीची 1 वाटी, ही छोटी वाटी मसूरची डाळ घेतली अर्धी वाटी, हा जो मालवणी मसाला आहे, हळद, मीठ, हा लाल तिखट, चिंच, आम्ही एव्हरेस्टचा सांबर मसाला घेतला आहे आणि तेल फोडणीसाठी। ह्या भाज्या आता मी कापून घेतले, कट करून एवढे मोठे मोठे पीस करून घेतले। आता मी हे डाळ कुकर मध्ये शिजायला ठेवणार आहे। हे धुवून घेते मी डाळ। डाळ मी आता व्यवस्थित धुवून त्यात हे पीस टाकणार आहे आणि गॅसवर ठेवणार आहे। ही आता डाळ माझी धुवून झाली आहे। मी यात हा भोपळा, वांग, हे शेवग्याच्या 2 शेंगा टाकते, बाकीच्या मी नंतर टाकणार, कारण हे जास्त शिजून मग ते खराब होतात, अख्खे भेटत नाही। हा थोडासा कांदा टाकणार आहे मी यात आणि थोडासा हा कापून घेतलाय टोमॅटो तो थोडासा टाकते। नंतर फोडणीसाठी ठेवलंय बाकी, हे बाकी शेंगा मी फोडणीत टाकणार आहे। आता मी यात पाणी टाकते, जास्त पाणी नाही टाकायचंय, आपल्याला हे भाज्या बुडतील एवढं पाणी टाकायचंय। थोडं मीठ टाकायचंय, थोडंसं मीठ टाकते कारण जेणेकरून भाजीला व डाळीला व्यवस्थित लागेल। थोडी हळद, आता मी कुकर बंद करून गॅसवर ठेवणार आहे आणि 2 शिट्ट्या काढणार आहे। 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण थंड करून घ्यायचं आहे। हे बघा, ही डाळ शिजून झाली आहे, आता मी खोलून घेते। व्यवस्थित शिजली आहे। आता ही माझी डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत। बघा, आता मी इकडे गॅस लावून घेते। आता मी पॅन माझा गरम झालाय, मी गॅस मीडियम ठेवलाय, तेल टाकलंय, त्यात आता मी राई टाकणार आहे। ही राई तडतडून झाल्यावर मी त्यात कढीपत्ता टाकणार आहे। राई तडतडून झाली, कढीपत्ता टाकला, थोडं झाकण ठेवते आणि तेल उडतंय, हे झालंय। आता मी यात कांदा टाकणार आहे, कांदा व्यवस्थित परतून घेणार आहे मी। आता मी यात टोमॅटो टाकते,
हे 5 मिनिटं ढवळून घ्यायचं आहे. लवकर शिजण्यासाठी थोडं मीठ टाकते थोडं, त्यामुळे आपला कांदा टोमॅटो लवकर विरघळतो. आता ह्यातच मी या शेंगा टाकणार आहे. मी 2 शेंगा डाळीमध्ये शिजवले आहेत आणि त्याचा स्मेल मस्त डाळीला येतो. मग आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे 5 मिनिटं. एकदम स्लो गॅस ठेवणार आहे. त्याच्यावर आता मी हे झाकण ठेवून देते. हे बघा मी ढवळून घेते. आपला टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे. असं दाबून घ्यायचं आहे. शेंगाही शिजले आहे. दाबतायत. एवढे शिजल्या तरी चालतील, नंतर शिजून येतील. डाळ टाकल्यावर त्या ग्रेव्हीमध्ये शिजून येतील या शेंगा. आता मी यात हळद टाकते. आपल्याला पाहिजे तशी टाकायची तेवढी. मी एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. हे लाल तिखट टाकते. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकायचं आहे. मी हे 1 चमचा टाकलाय. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजूनही टाकू शकता. मी डाळीमध्ये मीठ टाकलंय, त्यामुळे ह्याच्यात जरा चव बघूनच टाकायचं आहे. आणि हा आता मी मालवणी मसाला टाकते. मालवणी गरम मसाला आहे. मी आता हा सांबार एव्हरेस्टचा, हा बघा मी एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलाय, तो मी आता टाकते. थोडा नंतर टाकणार आहे. मी हे 1 पॅकेट टाकलंय. मी आता या डाळ टाकते. डाळ टाकल्यावर शेंगा व्यवस्थित शिजून येतील. तर आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत. ही आता डाळ मी ढवळून घेते. तुम्हाला जेवढं थिकनेस पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. घट्ट पाहिजे तर घट्ट ठेवू शकता. असंही मला पातळ पाहिजे. मी यात पाणी टाकणार आहे. मला हे सांबार पातळ पाहिजे, मी पाणी टाकते. हे शिजल्यानंतर अजून घट्ट होतं. मी आता हा एव्हरेस्टचा मसाला, सांबार मसाला थोडा ठेवलेला तो टाकलाय. आणि आता मी यात चिंच टाकणार आहे. हे बघा सांबारला उकळी फुटली आहे. हे बघा तुम्ही भाज्याही बघू शकता. हा भोपळा, तर हे शेंगा आहे बघा अख्ख्या दिसत आहेत. तर या शेंगा मी कुकरमध्ये शिजवल्या असत्या तर हे असं झालं असतं, म्हणून मी त्या नंतर शिजवत ठेवल्या.
बघा व्यवस्थित उकळी आली आहे, वांगही दिसतंय, थोडे थोडे मॅश झाले आहेत, थोडे दिसत आहेत, छान दिसतं असं. तुम्ही करून बघा, मस्त लागतंय खायला, मुलं पण आवडीने खातात. हे सांबार तुम्ही असं नुसतंही खाऊ शकता. आपलं सांबार तयार आहे. हे आता मी बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, आता मी वरून ही कोथिंबीर टाकते. ही राहिलेली कोथिंबीर मी पूर्ण याच्यामध्ये टाकून घेते. पूर्ण सांबारमध्ये टाकली आणि गॅस बंद केला आहे. हे बघा, आपलं सांबार तयार आहे. तुम्ही करून बघा, छान लागतं, खाऊन बघा, लहान मुलं पण आवडीने खातात. जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.